पोटामध्ये गॅसेस होतात आणि ढेकर येतात हा प्रश्न विचारला आपल्या कम्युनिटीवरती। सो जर का ढेकर येत असतील म्हणजे कुठे ना कुठेतरी अपचन आहे किंवा डायजेशन नीट होत नाहीये, तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन तर नाही ना, हे नक्की तपासून बघा। तुमच्या खाण्यामध्ये ओवा किंवा बडीशेप हे जास्तीत जास्त ठेवा। तुम्ही डिटॉक्स वॉटर घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी पुदिन्याची पानं, काकडी किंवा सफरचंदाच्या फोडी असं घालून ते पाणी दिवसभर पीत राहायचं। ह्याच्यामुळे तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल आणि जे ढेकर येण्याचा जो त्रास आहे तो सुद्धा कमी व्हायला नक्की मदत होईल। जस्ट फॉर हार्ट्स यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आमचं चॅनल सपोर्ट करण्यासाठी चॅनलची जी छोटीशी मेंबरशिप आहे ती सुद्धा देऊन आमचं चॅनल जॉईन करा।